कळत न कळत आपल्या समोरच एक अशी घटना घडते ज्याचा विरोध आपण कधीतरी कळत नाही, पण त्याचा परिणाम काही असा होतो ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. ही कथा काही अशीच आहे. पण कथेला सुरुवात करण्या अगोदर जर चॅनेलला लाईक केलं नसेल तर लाईक करून सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा आणि इंस्टाग्रामवरही तुमच्या कथा तुम्ही मला पाठवू शकता. नितीन, एक 25 वर्षाचा मुलगा. नुकताच तो कामाला लागला होता. त्यातही त्याचं रोजचं ट्रेनने येणं जाणं होतं. राहायला जरा तो नाशिकला असला तरी अगदी लांब तिचं जाणं येणं होतं. तसंच तो एक रात्री कामावरनं लेट सुटला. त्याने आपली ट्रेन पाहिली आणि धावतच तो ट्रेनमध्ये बसला. पण मनात एक भीती होती. भीती या गोष्टीची की खूप दिवसांपासून एक बातमी चर्चेत होती. भर ट्रेनमध्येच काही चोर, काही गावगुंड हे प्रवाशांना लुटत होते. हे इतक्यातच थांबत नव्हते, तर ते त्या प्रवाशांना ट्रेनमधनं खाली देखील फेकत होते. ही चिंता त्याला वाटत होती. म्हणूनच नितीन नेहमी लवकर निघत होता. पण आज त्याला उशीर झाला होता. ट्रेन तशीच चालू झाली, पण यावेळेला प्रवासी हे जेमतेमच. सगळे झोपेच्या अवस्थेतच होते. बोटांच्या मोजण्यावरच साधारण 8 ते 9 प्रवासी हे ट्रेनमध्ये होते. बाहेर पूर्णपणे अंधार होता. त्यात नितीन, तो तर अक्षरशः घाबरलेल्या अवस्थेत होता. पुढचा स्टेशन आला आणि 2 व्यक्ती हे ट्रेनमध्ये बसले. त्याच्या समोर अजून एक साधारण 20-1 वर्षाचा मुलगा येऊन बसला. तो मुलगा नितीनकडे तसाच पाहत होता. नितीनला भीती वाटू लागली आणि नितीन आपले डोळे बंद करून तसेच झोपी जाऊ लागला. पण अचानकपणे जोरजोराने किंचाळण्याचा आवाज येऊ लागला. सोडा मला, जाऊ द्या. का करतात माझ्यावर असं? पैसे पाहिजे तर पैसे घेऊन जावा, पण मला सोडा. पण हे एवढ्यावरच थांबणार नव्हते आणि नितीनने पाहिले की तेच गावगुंड आता समोर असलेल्या त्या मुलाचा जीव घेत होते. बघता बघता त्यांनी त्याचे पैसे लुटले आणि आता त्यांनी त्याला त्या ट्रेनच्या बाहेर फेकले. नितीनच्या डोळ्यात देखत तो मुलगा त्या ट्रेनच्या बाहेर पडला. हे काय होते हे कोणालाही कळत नव्हते. नितीनने आजूबाजूला पाहिले ते सगळे जणू झोपेचं सोंग घेत होते असे वाटत होते. मुद्दामून यांनी त्याला वाचवले नाही याचा खंत नितीनला होता. पण 3-4 गावगुंड्यांच्या समोर नितीन तरी काय करणार? त्यात त्यांच्याकडे बंदूक आणि धारदार शस्त्र. नितीनने झोपेचं सोंग घेतलं. रात्री घरी आला आणि पूर्ण वेळ तो तेच विचार करत होता. 4-5 दिवस झाले असतील. नितीन हा पुन्हा रात्रीचा उशिरा येऊ लागला होता. पुन्हा तीच ट्रेन पकडून मनात तीच भीती होती. पण या वेळेला मात्र त्या स्टेशनवर कोणीही आलं नाही. पुढचं स्टेशन आला आणि नितीनने आपले डोळे बंद केले. पण डोळे बंद करताच नितीन त्याच्या समोर एक 20-1 वर्षाची मुलगी येऊन बसली. ती मुलगी ही नितीनकडे तशीच पाहत होती. नितीनला कळत नव्हते की आता काय होणार. यावेळेला देखील बोटावर मोजणारेच माणसं होते. पण पुढचं स्टेशन येताच ते 2 गावगुंड पुन्हा नितीनला दिसले आणि काही जेमतेम राहिलेले माणसं देखील त्या डब्यातून उतरून जणू त्यांच्या घरी जाऊ लागले. नितीनला समजत नव्हते की आता काय करावे. इकडे ती ट्रेन पुन्हा चालू झाली. हळूहळू करून तिने वेग पकडला आणि ते गावगुंडांनी त्या मुलीला त्रास द्यायला चालू केला. नितीन तसाच
सगळं काही पाहत होता. ती 21 वर्षाची मुलगी नितीनला जणू लाजवेल असा त्यांचा विरोध करत होती. तिने तिला मारायचा प्रयत्न केला, पण एकटी मुलगी ती करणार तरी काय. त्या गावगुंड्यांनी तिच्याजवळ असलेलं सगळं काही लुटलं आणि पुन्हा एकदा नितीनच्या डोळ्यात देखत तिला बाहेर फेकून दिले. हे सगळं चाललंय तरी काय असा प्रश्न तिला पडला होता. पण हो, नितीन जोरात ओरडला. त्या ट्रेन मधल्या लोकांनी नितीनला प्रश्न विचारायला चालू केले की झालंय तरी काय आणि असं का करतोय. नितीनला काही कळत नव्हते. त्याने झालेला प्रकार सांगितला आणि सगळे बोलले, काय अरे येडा झालास की काय, का दारू पिलीस? इथे तर कोणीच आले नव्हते आणि असं लोकांना भीती दाखवू नको. नितीनला धक्का बसला. हे सगळं चाललंय तरी काय असा त्याला प्रश्न पडू लागला. त्यातच नितीन आपल्या घरी आला आणि झालेला सगळा प्रकार आपल्या आईला सांगितला. आणि आईने सांगितले, हे काय चाललंय तुझ्यावर? उद्याच आपण आपल्या मांत्रिकाकडे जाऊ. ते मांत्रिकाकडे गेले आणि मांत्रिक देखील चकित झाला. मांत्रिकाने त्याला एक धागा दिला आणि तो बोलला, हे तुझ्यावरच ठेव. तो धागा त्याने त्याच्यावर ठेवला आणि त्या रात्री देखील तो असाच प्रवास करत होता. ते दोघंही तिथे बसले. त्यात ती ट्रेन तशीच चालू झाली. नितीन हा घाबरलेल्या अवस्थेत प्रवास करतच होता आणि त्या स्टेशनला पुन्हा एकदा ते 2 गावगुंड आले. यावेळेला बोगी मात्र निकामी होती. नितीनने आपले डोळे बंद केले, पण आपले डोळे उघडताच त्यांनी पाहिले की यावेळेला ती दोन्ही मुलं, म्हणजेच पहिल्यांदा त्या फेकलेला मुलगा आणि दुसऱ्यांदा ती फेकलेली मुलगी, हे त्याच्या समोर होते. हे सगळं चाललंय तरी काय असा त्याला प्रश्न पडला. ट्रेनने वेग घेतला आणि इकडे पुन्हा त्या गावगुंडांनी या दोघांना त्रास द्यायला चालू केले. हे सगळं चाललंय तरी काय असा प्रश्न त्याला पडला. ती मुलगी जोरजोराने ओरडत होती, वाचवा आम्हाला कोणीतरी. पण ते गावगुंड मात्र हसत होते. त्या मुलाने देखील विरोध केला, पण कोणताच फरक यांच्यावर पडत नव्हता. नितीनला हे बघवलं नाही आणि नितीनने त्याच वेळेला जोरदारपणे आवाज दिला, काय चाललंय हे? थांबा, नाहीतर. त्या गावगुंडांनी रागावलेल्या अवस्थेमध्ये मागे पाहिले आणि ते क्रूर हास्य देऊ लागले. ट्रेनमध्ये आता पूर्णपणे वीज गेली आणि अंधारामध्ये त्यांचा तो भयान चेहरा दिसू लागला. त्या गावगुंडांचे ते रक्ताळलेले चेहरे, त्यातच मागे असलेले ते दोघंही मुलं आणि मुली, त्यांचे बिनमुंडक्याचे ते शरीर आणि एकाचे रक्ताने भरलेला तो चेहरा, हे सगळं पाहून नितीनला भोवळ येऊ लागली. ते गावगुंड म्हणजेच ते भूत देखील रागारागामध्ये बोलू लागले, तू का आम्हाला थांबवलंस? आमची आत्मा इथेच भटकते. आता तू पण आमच्यावरच येणार. आम्ही तुला देखील मारणार. त्यांच्याजवळ असलेल्या त्या शस्त्राने ते नितीनला वार करण्यासाठी पुढे जाऊ लागले. किंचाळण्याचा आणि हसण्याचा आवाज तिथे त्या बोगीमध्ये येत होता. ज्या क्षणी ते नितीनवर वार करणार, अगदी त्याच क्षणी त्या दोन्ही भूतांच्या पोटामधून जणू एक सुरा आर पार केला आणि नंतर कळाले की हा सुरा त्याच मुलगा आणि त्या मुलीने मारला होता. ते दोन्हीही गावगुंड म्हणजेच ते भूत जोरजोरपणाने किंचाळू लागले. जणू त्यांना खूप वेदना होत होत्या आणि ज्या प्रकारे एक जुने घर कोसळते तसेच ते कोसळू लागले. अगदी काही क्षणात ते दोघं नाहीसे झाले. ते मुलगा आणि ती मुलगी हे दोघंही नितीनकडे तसेच पाहत होते
आता ते त्यांच्या पूर्व पदावर म्हणजेच पहिल्याच्या रूपामध्ये पुन्हा आले. त्या बोगीमध्ये लाईट देखील आली आता. ते नितीनला पाहून एक हास्य देत होते आणि काही क्षणात ते देखील तिथून अदृश्य झाले. हे सगळं काय होते नितीनला कळाले नाही. दुसऱ्या दिवशी नितीन हा त्या बाबाकडे पुन्हा गेला आपल्या आईला घेऊन, आणि बाबांनी सांगितले की ते चौघं भटकती आत्मा आहेत. जसं तू माझ्याकडे आला त्याच दिवशी मी याच्यावर शोध चालू केला, आणि नंतर मला कळाले की आजपासून 1 वर्ष आधीच त्या ट्रेनमध्ये एका मुला आणि मुलीला असेच मारले होते. ते बहीण भाऊ होते. रात्रीचे पिकनिकवरनं घरी जात होते. म्हणूनच काही गावगुंड्यांनी पैसे लुटण्याच्या सहाऱ्याने त्यांच्यावर वार केला, पण यामध्ये दोघांचा जीव गेला. हे गावगुंड असे छोटे मोठे चोरी करत होते, पण यांची म्हणजेच त्या बहीण भावांची आत्मा ही पुन्हा आली आणि त्यांनी त्यांचा बदला घेतला. चौघांच्याही आत्म्याला शांती भेटली नाही, म्हणून ते तेच कृत्य नेहमी करत होते. ठराविक लोकांनाच दिसायचे, त्यातलाच तू एक. तुम्ही ज्या वेळेला त्यांचा विरोध केला त्यावेळेला त्यांनी मागून त्यांच्यावर वार केला. जे घडी जे त्यांच्यावर रोज रोज घडत होते त्या व्यतिरिक्त काहीतरी झाले, आणि त्या बहीण भावांना इथून सुटण्यासाठी एक मदत झाली. आता त्यांच्या आत्म्याला शांती भेटली आहे, आणि कदाचित त्या गावगुंडांच्या देखील. आता कोणी तुला काही त्रास देणार नाही, आणि हो, तुझ्यामुळे पुढे येणाऱ्या लोकांना देखील यातून मदत भेटेल आणि त्यांना त्रास होणार नाही. नितीन हे सगळं ऐकून स्तब्ध झाला. पण दुसऱ्या दिवशी रात्री तो कामावरनं उशिराने येत होता. मनात तीच धडकी होती. ते स्टेशन आले. नितीन आजूबाजूला पाहू लागला, पण यावेळेला कोणीही आले नाही. असे 1.5-2 महिने झाले, आणि नितीनला खात्री पटली की खरंच त्यांच्या आत्म्याला आता शांती भेटलेली आहे. कळत न कळत का होईना, पण नितीनमुळे कोणाच्या तरी आत्म्याला शांती भेटली होती. कथा कशी होती? आवडली असेल तर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. तुमचेही कथा अनुभव मला इंस्टाग्रामवर नक्की शेअर करा. भेटूया पुढील भागांमध्ये.